कोयना आणि चांदोली धरण क्षेत्रात पावसाची संततधार सुरूच असल्याने कृष्णेच्या पाणी पातळीने सांगलीत इशारा पातळी ओलांडली आहे। आयर्विन पुलाजवळ दुपारी 1 वाजेपर्यंत 43 फुटांपर्यंत पातळी गेली, तर कोयना धरण क्षेत्रात पडत असणाऱ्या पावसामुळे धरणातून 50,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात येतोय। त्यामुळे सांगलीत पाण्याची पातळी ही 52 फुटांपर्यंत जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी दिली। पाण्याची पातळी वाढत असल्याने सुमारे 150हून अधिक कुटुंबियांचं स्थलांतर करण्यात आलं आहे। कोयना धरण क्षेत्रात गेल्या 24 तासांपासून पडत असणाऱ्या मुसळधार पावसाने पुन्हा पूर सदृश्य परिस्थिती निर्माण केली आहे। 2019च्या भीषण महापुरातून सावरत असतानाच आता पुन्हा महापुराच्या धास्तीने नागरिक भयभीत झालेत। सांगली शहरात कृष्णा नदीची पाणी पातळी वाढू लागताच महापालिकेने पूरग्रस्त भागातील नागरिकांचं स्थलांतर करण्यास सुरुवात केली आहे। 40 फुटांपासून पाणी वाढू लागल्यानंतर आयुक्त, पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम आणि उपायुक्त यांनी नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्याचं आवाहन केलंय। नदीकाठावरील मगरमच्छ कॉलनी, सूर्यवंशी प्लॉट, इनामदार रोड, दत्तनगर, काकानगर या भागात कृष्णेचं पाणी पसरले, त्यामुळे तेथील नागरिकांना तातडीने स्थलांतर करण्याच्या हालचाली सुरू आहेत। वाळवा तालुक्यातील बोरगाव बंधारा व ताकारी पूल, बहे बंधारा पाण्याखाली गेलाय। पलूस तालुक्यातील भिलवडी, आमनापूरचा पूल देखील पाण्यात गेलाय। भिलवडीतील नदीकाठच्या वस्त्यांमध्ये पाणी शिरले असल्याने तेथील नागरिकांचं स्थलांतर करण्यात येते। सांगली शहरात कृष्णा नदीची पाणी पातळी 40 फुटांवर पोहोचल्यानंतर मगरमच्छ कॉलनीपर्यंतचा परिसर पाण्याखाली जातो। त्या पाठोपाठ 45 फुटांपर्यंत सिद्धार्थ परिसर, भारतनगर, पाटणे प्लॉट, हरिपूर रोड या परिसरात पाणी येतं, तर त्यापुढे मारुती चौकातून पाणी यायला सुरुवात होते। त्यामुळे नदीकाठच्या परिसरातील नागरिकांनी तातडीने पूरस्थिती लक्षात घेऊन सुरक्षित स्थळी स्थलांतरित करावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले। कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग 50,000 क्युसेक पर्यंत गेल्याने सांगलीला महापुराचा धोका टळला आहे।